नमस्कार. माझे कवितेचं नाव असा पाऊस निघतो पडान गेला. निबार धपक्यात गेला आणि मळाप झाला काळा. निबार धपक्यात गेला आणि मळाप झाला काळा. धडाम धुडूम घडाम घुडूम वाजाक लागला मळाप. धडाम धुडूम घडाम घुडूम वाजाक लागला मळाप. कसलाच नसला चिन्ह, कसलाच नसला चिन्ह आणि घटकेत सगळा घडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. सप्यार झडी मारून मारून खळा कसा करून गेला. सप्यार झडी मारून मारून खळा कसा करून गेला. खळ्यात भल्ला पाणी आणि तळा कसा करून गेला. वाजात गाजात येईलो, वाजात गाजात येईलो आणि बरोच नेटान झडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. पडी शिवाक काढलेली, पडी शिवाक काढलेली ती पाणयान सगळी भरून गेला. पडी शिवाक काढलेली ती पाणयान सगळी भरून गेला. धापून सगळा थेल्ला लाता धापो सगळा करून गेला. धापून सगळा थेल्ला लाता धापो सगळा करून गेला. अपादान थेल्ला बरकाल माझा, अपादान थेल्ला बरकाल माझा मिठा सकट बुडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. पोरसातली गोबरी आणि शौकुणा फुगवून गेला. पोरसातली गोबरी आणि शौकुणा फुगवून गेला. फाल्या दाळूक थेलली ती लाकडा सगळी भिजवून गेला. वाऱ्यान माझ्या खोपीचा, वाऱ्यान माझ्या खोपीचा पाख्याच या हुडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. भरभरान आम्या गेल्ला तोरान तोर झडून गेला. भरभरान आम्या गेल्ला तोरान तोर झडून गेला. तरवो लायल्ल्या शेतकऱ्याक अकांताचो रडून गेला. तरवो लायल्ल्या शेतकऱ्याक अकांताचो रडून गेला. फाटले कडलो शेगूल म्हाजो, फाटले कडलो शेगूल म्हाजो मुळा सकट मोडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. घरा भायर असलेल्यांक थुच्या थुई चोथो करून गेला. घरा भायर असलेल्यांक थुच्या थुई चोथो करून गेला. खुचेकडे काय ना उराक दडकार दडक मारून गेला. खुचेकडे काय ना उराक दडकार दडक मारून गेला. जाप आपल्या विचारात म्हणान, जाप आपल्या विचारात म्हणान आंग चोरून दडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. निसर्गाचो नियम बाये, निसर्गाचो नियम बाये केन्ना कोणाक चुको येता. निसर्गाचो नियम बाये केन्ना कोणाक चुको येता. पाऊस केन्ना असोय बी येता, पाऊस केन्ना असोय बी येता. हसोवच्या जाग्यार रडोवन जाता. पाऊस केन्ना असोय बी येता, हसोवच्या जाग्यार रडोवन जाता. खरा म्हटल्यार, खरा म्हटल्यार हो इदवास बघून, खरा म्हटल्यार हो इदवास बघून तो ढळढळ्या हुयसर रडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. कसलाच नसला चिन्ह, कसलाच नसला चिन्ह आणि घटकेत सगळा घडान गेला. पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला, पाऊस निघतो पडान गेला. देव बरा करू.